देवगड तारामुंबरी नाका इथं शुक्रवारी दुपारी वाहतूक कोंडीमुळे गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या। देवगड शहरातून कुणकेश्वर इथं जाणाऱ्या पर्यटकांच्या गाड्यांमुळे ही वाहतूक कोंडी झाली होती। शहरात मोठ्या संख्येने पर्यटक दाखल झाले, त्यातच शुक्रवारी आठवडा बाजार असल्यामुळे देखील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती। अरुंद रस्त्यांमुळे होत चाललेल्या वाहतूक कोंडीमुळे चालक आणि प्रवासी वर्गाला वारंवार या समस्येला सामोरं जावं लागतंय, त्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त होताना दिसते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।